A stork lived in a pond and fed on fishes and crabs in it. But as he started growing old, it became difficult for him to catch his meals. So he hatched a plan. He told all the fishes, crabs, and frogs in the pond that some men have decided to fill the pond to grow crops. एक सारस एका तलावामध्ये राहत होता आणि त्यातील मासे आणि खेकडे खात असे. पण जसजसे तो म्हातारा होत गेला तसतसे त्याच्यासाठी त्यांना पकडणे अवघड होत गेले. त्यामुळे त्याने एक योजना तयार केली. त्याने सर्व तलावातील मासे, खेकडे आणि बेडकांना सांगितले की काही माणसांनी पिके वाढविण्यासाठी तलाव भरण्याचा निर्णय घेतला आहे. Hence, to survive, they must find another water body. He told them that he knew of a bigger pond and offered to help all the creatures in the pond in getting to the bigger pond. म्हणूनच जगण्यासाठी त्यांना दुसऱ्या पाण्याच्या ठिकाणाचा शोध घ्यावा लागेल. त्याने त्यांना सांगितले की त्याला एक मोठा तलाव माहीत आहे आणि तलावातील सर्व प्राण्यांना मोठ्या तलावाकडे जाण्यासाठी मदत करण्याची ऑफर दिली. The fishes were very happy to hear this, and the stork started carrying a few fishes daily to a rock, killing and eating them up. There was a crab in the pond who also wished to go to the bigger pond and requested the stork to carry him there. मासे हे ऐकून खूप आनंदित झाले आणि सारस दररोज काही मासे एका खडकावर घेऊन जाऊ लागला आणि ठार मारून खाऊ लागला. तलावामध्ये एक खेकडा होता ज्याने मोठ्या तलावाकडे जाण्याची इच्छा व्यक्त केली आणि सारसला तिथे घेऊन जाण्याची विनंती केली. When they were on the way to the rock, the crab grew suspicious as he saw fish bones around a rock, where the stork would take the fish and eat them. The crab immediately realized that the stork would kill and eat it too. Hence, he grabbed the stork's neck with all his might till the stork was dead. जेव्हा ते खडकाच्या वाटेकडे जात होते तेव्हा खेकड्याला संशय आला, कारण त्याने एका खडकाच्या सभोवताली माशांची हाडे पाहिली, जिथे सारस मासे घेऊन जाईल आणि त्यांना खाऊन टाकेल. खेकड्याला ताबडतोब कळले की सारस मला सुद्धा मारेल आणि खाऊन टाकेल. म्हणूनच त्याने सारसच्या मानेला त्याच्या सर्व सामर्थ्याने सारसचा मृत्यू होईपर्यंत पकडले.